नमस्कार मंडळी, सुवर्ण कोकणच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये मी आशिष नाटळकर तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. मित्रांनो, आज आपण चाललो आहे मुंबई गोवा हायवेने पनवेल ते सिंधुदुर्ग. तर मंडळी, मागच्या भागात तुम्ही बघितलं की आपण पळसपे फाटा ते नागोठणे असा प्रवास केलेला. तर आता आपण नागोठणेमध्ये आहोत. आम्ही जस्ट नाश्त्यासाठी एक हॉल्ट घेतलेला, त्याच्यानंतर आता आम्ही पुढे चाललो आहे. मागच्या व्हिडिओत तुम्ही बघितलंच असेल की वडखळ पासून जरा रस्ता खराब होता. पेनमध्ये थोडासा रस्ता चांगला होता, पण पेनच्या पुढे अतिशय वाट होती रस्त्याची. नागोठणेमध्ये देखील सेम परिस्थिती आहे, काहीही बदलाव नाही आहे. इकडे बघा, हे जे अंडरपास ब्रिज वगैरे आहेत यांचं काम देखील अर्धवट आहे. त्याच्यानंतर हा रोड बघा, इथे पेवर ब्लॉकचा रस्ता आहे. भरपूर बेकार परिस्थिती, गाडी चालवायला देखील अतिशय कंटाळा येतो आहे. तर आता मी पूर्ण हा प्रवास कसा करणार आहे माझं मला माहिती आहे. आमचं संगमेश्वरमध्ये काम असल्यामुळे आम्ही इकडून आलो आहे, नाहीतर आम्ही पुणे बेंगलोर मार्गे जाणार होतो कोल्हापूरवरून. इडली पण होती, त्याच्यात डोसा पण होता, चटणी पण. आता आपण नागोठणेवरून निघालो आहे. तर याच्या पुढचा आपला टप्पा आहे माणगावपर्यंत, कारण माणगावमध्ये माझा एक मित्र आहे, तर तो भेटणार आहे. त्याच्यासाठी आम्ही तिथे एक 10-15 मिनटं थांबणार आहोत. हा आहे कोकण रेल्वेचा ब्रिज. याच्या मागे इकडे नागोठणे स्टेशन आहे. तर नागोठणे स्टेशनच्या समोरच एक हॉटेल होतं, तिकडे आम्ही नाश्त्यासाठी थांबलेलो. तर आता मी इथून निघालो आहोत. इथून कोलाड, इंदापूर करत आपण माणगावमध्ये जाणार आहोत आणि माणगावमध्ये आपला हा टप्पा असणार आहे. रोडची परिस्थिती तुम्ही बघतातच की काय वेगळी सांगायची गरज नाही आहे. संपूर्ण सगळी धूळ आहे, खड्डे तर भयंकर आहेत, गाडी चालवायला अतिशय भरपूर कंटाळा येतोय. आपण या नागोठण्याच्या रस्त्यात झालं खूप धुकं होतं. अक्षरशः पहाटे 9:30च्या सुमारालाच एवढं धुकं समोरचं काही दिसत नव्हतं. तो बघा, तो इकवाला कसा चालला होता धुक्याच्या काळाला, त्याला काही कळत नाही कुठे जायचं, काही सरपरीच चाललंय. धुकं म्हणजे बघा किती धुकं. मस्त वातावरण आहे. पुढे जाऊन मिळाल या काय कळतच नाही भेंडी धुक्याचा बरोबर. This is Bombay Goa Road. काय दाट धुका. बरं झालं एसी वाला, आता एसी गाडी नाही तर एवढे आता बरं मास्कचा फायदा आहे. हो, पुढचा काय कळतच नाही वेंडी यार असतो. काय सगळे काय झाले काय बोलतात, मागे बाजूला सगळ्यांची तोंड काळी. पिक्चर मध्ये दाखवतात ना काही तोंड. फुल कॉमेडी सीन होता त्याचा. तो मागे होता ना फ्लोअर, असं तसं यायचं बघ, दूर उडायचं. ताडपत्री होती ती, ताडपत्री होता असं. मुंबई घेताना सगळ्यांची आता आपले एसीबीसी गाडी झाले म्हणा. येशांना पालिक रस्ता जाता काय? आपण पालीचा आपलं स्पॉट. होय होय, योच रस्ता जाता ना पालिक. जवळ गंधाच नाही ना सध्या. गेलो रस्ता पालिक. काय मुताक मिळाला म्हणून मी तसं हॉटेल होतं का. आता सकाळी निघालो ना आपण, असंच बघू रावचीच्या तो काय होतो ना खाली डबो, एक प्लास्टिक डबो.
इकडे या आपला मुरुड वगैरे जंजिरा अलिबाग अलिबाग नाही, पण तो तिकडून जाता काय ना? तो पण जाता काय तो वडगाववरून आम्ही जाता. ह्या रस्त्याने गेलेलो अच्छा. मुरुड जंजिरा मग वडगाववरून पण जाता तो अलिबाग वगैरे हे आपण लेफ्ट घेतो ना बरोबर आम्ही वैतर नाही गेलो खालापूरवर नाही गेलो आम्ही म्हणून आपल्या जस्ट मागे आता पाली खोपोली रोड गेला तिकडून आपण खोपोली मार्गे खालापूर टोल नाक्यावरून मुंबईमध्ये एंट्री करू शकतो पण तो देखील रस्ता खराब आहे म्हणजे अंडर कन्स्ट्रक्शन आहे काम चालू आहे त्या रस्त्याचं त्यामुळे आम्ही तो रोड देखील स्किप केला कारण तुम्हाला खालापूरचा टोल देऊन देखील त्या रोडने एकदम खराब रस्ता आहे त्यामुळे आम्ही बेटर वे सिलेक्ट केला पनवेल मार्गेच यायचं कारण तिकडून रोड जरा चांगला होता तर आपण इकडून आता पुढे सुकेळी गावामधून खांब गाव करत आपण कोलाडमध्ये एंट्री करू आणि मग त्याच्यानंतर पुढे इंदापूर आणि मग माणगाव इकडे देखील रस्ता ॲव्हरेज आहे मध्ये मध्ये जो पॅच आहे तो चांगला आहे पण त्या पॅचवर देखील खड्डे आहेत हे बघा समोरच खड्डे आहेत म्हणजे तुम्ही जर स्पीडमध्ये असाल तर अचानक एखादा खड्डा मध्ये येतो आणि आता पनवेलपासून आम्ही आलो तर या ठिकाणी आतापर्यंत कुठेही रस्त्याचं काम चालू नाही आहे खड्डे बघ कसले होते रात्रीचं काळोखात हो डायरेक्ट जातो लो खड्ड्यात आणि पाणी भरलेलं असलं तर चांगलं वाटतं हो वा मस्त वासिल मिसळ पाव पुरी म्हणून आता काढलंय वाव भारी वासिल जास्त अति मी सगळा खाल्लाय सगळ्यांच्या ताटातला गाडी चालवते ना हा गाडी चालव एनर्जी हा आता आपण आलोय सुकेळी गावामध्ये इकडे देखील रस्त्याची कंडिशन सेम जैसे येथे मेन म्हणजे खड्डे आहेतच आणि त्याच्यात हे स्पीड ब्रेकर भरपूर कंटाळा येतो आणि हा पेवर ब्लॉकचा रस्ता तर पाठच सोडत नाही आहे हे जे पुढे चालले आहेत मोठे कंटेनर ट्रक वगैरे यांना काही तसाही प्रॉब्लेम नाही पण यांच्या मागून चालत असेल तर भरपूर धूळ येते त्यात हे खड्डे तर भरपूर हैराण करत आहेत अतिशय कंटाळा येतो आहे पण फॅमिलीसोबत आहोत सावकाश चाललो आहे कारण गाडीमध्ये सिनियर सिटीजन वगैरे आहेत त्यामुळे आम्ही सावकाश चाललो आहे मस्तपैकी गाणी वगैरे लावून गप्पा वगैरे मारत चाललो आहे त्यामुळे प्रवासाचा एवढा त्रास होत नाही आहे पण ह्या रस्त्यांचा कंटाळा आला आहे जो ॲव्हरेज टाईम जो आपल्या डेस्टिनेशनला पोचायचा असतो ना तो कवर करता येत नाही आहे भरपूर लेट होणार आहोत आता बघूया कधी पोचतो आहे आणि पावसाची देखील चिन्ह आहेत गेल्यानंतर गावात गेल्यासारखं अरे खड्डे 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 ते फील नाही वाटत असं गावात गेल्यावर वाटत नाही आपल्या एकाच इकडे हिरवळ जरा बाकी घाट बीट असं येतात ना तेव्हा जरा वाटतं पाहिजे गावात आणि खड्डे असतात आय शपथ होय बघ या बघ गोष्टीत बदलायला खाल्लेला जिरवचा म्हणून ट्रॅव्हल्स कसली हलता अशी शपथ बेकार ऍक्सिडेंट त्याच्यामुळेच होतात ते हो. वाचवून जातात ना खड्डे अकडनं खड्डं वाचत गेलो की गेलो तकडच्या खड्ड्यात ती पडलं एका फरक नाही पडत आता तुम्ही मागे पाहिलंतच भरपूर मोठे खड्डे होते आणि त्या ठिकाणी चक्क माती टाकलेली होती आणि गाड्या तर म्हणजे पूर्ण थांबूनच पुढे पार कराव्या लागत होत्या एवढी बेकार परिस्थिती होती तर आता आपण आहोत खाम गावाच्या पाठीमागे सुकेळी गाव जस्ट क्रॉस केलं आहे हा जो एक छोटासा चढ आहे तर या ठिकाणी आम्ही मागच्या वेळी इको घेऊन आलेलो त्यावेळी भरपूर अडकलेलो म्हणजे या चढावाला कंटेनर वगैरे बंद पडलेले पण आता ही एक लेन आहे ती चांगली आहे दुसऱ्या लेनचं काम चालू आहे चालू म्हणता येणार नाही कारण काम थांबलेलंच आहे पूर्ण मागच्या वेळी देखील परिस्थिती जैसे ते आहे काहीही फरक नाही आहे आणि आपण पुढे आता खाम गावामध्ये पोचू
तर हा एक थोडा म्हणजे खड्ड्याचा रस्ता सोडल्यानंतर हा थोडासा जरा चांगला रस्ता वाटला, पण तरी देखील अजून भरपूर प्रवास करायचा आहे. बघूया आता पुढे काय परिस्थिती आहे ती. ॲक्च्युली आताच काका वगैरे बोलत होते की मुंबई गोवा हायवेने यायला का आवडतं, कारण इकडे तुम्ही समोरच बघा मस्त अशी सिनरी आहे, पूर्ण हिरवंगार वातावरण आहे. पण या वातावरणाची मजा घेता येत नाही आहे, कारण ड्रायव्हिंग करताना मस्त असं वातावरण, गाणी, पूर्ण फॅमिली असा प्रवास करायला भरपूर मजा येते. पण या रोडमुळे ती एक मजा घेता येत नाही आहे, कारण हे समोरचे खड्डे हे बघा, बेकार परिस्थिती. आणि यात जे पाणी साचलेलं आहे ना, जर तुम्ही पावसातून ट्रॅव्हल करत असाल, अशा खड्ड्यांचा अजिबात अंदाज येत नाही. जर छोटी कार वगैरे असेल, डायरेक्ट पूर्ण खड्ड्यात जाते आणि पूर्ण जर तुमचा आपला बॉटम असतो गाडीचा घासला जातो, भरपूर डॅमेज होण्याचे चान्सेस असतात. बेकार परिस्थिती आहे मुंबई गोवा हायवेची. आता आपण पोचलो आहे खाम गावामध्ये. खाम गावामध्ये देखील परिस्थिती जैसे ते इकडे बॅरिगेड्स वगैरे लावलेले आहेत. काम चालू आहे वाटतं, कारण मागे आता मगाशी बघितले तर डंपर्स, JCB, ग्रेडर्स वगैरे पोकलँड सर्व उभे होते, म्हणजे मागे काम चालू होतं. पण इकडे परिस्थिती बघितली तर हे अर्धवटच काम दिसते आपल्याला. हा एक ब्रिज आहे अंडरपासचा, तर त्याचं भराईचं काम, साईडच्या वॉलचं काम देखील अर्धवटच आहे, अजून काही प्रोग्रेस नाही आहे. सोबत हा आहे सर्व्हिस रोड, ज्यावरून सध्या एकेरी वाहतूक चालू आहे, म्हणजे दुसऱ्या लेनची वाहतूक त्या बाजूने होते. याची देखील परिस्थिती काय सांगण्यासारखी नाही आहे, खड्डेच खड्डे. आणि हे असे ट्रकवाले वगैरे असल्यावर गाड्यांना ट्रॅफिक वगैरे भरपूर होतं. गणपतीच्या वेळेमध्ये कसा प्रवास केला असेल मुंबई गोवा हायवेमधून चाकरमान्याने सांगता येत नाही. म्हणूनच संपूर्ण 24 तास 28 तास प्रवास करून चाकरमानी गावी येत होते. ये खड्ड्यातून तर पुईकच आवाज येतो. काम पण दिसत नाही, काहीच नाही. आणि हे काय रिपेअर करतात, काहीतरी बांधतात, पट्टी लावतात, काहीतरी आवाजच येतो. कोलाडलेला कोलाड. कोकण रेल्वे. आता आपण आलो आहे कोलाडला. इथे कोकण रेल्वेची लाईन क्रॉस होते मुंबई गोवा हायवेला, आणि इथूनच पुढे आहे आंबेवाडी नाका. आणि इकडे बघा ट्रॅफिक पोलीस कर्मचारी गाड्यांचं चेकिंग करत आहे, बरोबर स्पीड ब्रेकरच्या इथे आहेत. आणि एक क्रुझरवाला त्याला थांबवलं आहे. आम्हाला देखील भरपूर वेळा थांबवलं आहे. ज्यावेळी आम्ही टपावर बॅगा वगैरे भरायचो गणपतीच्या वेळी किंवा मे महिन्यामध्ये, तर त्यावेळी आम्हाला अडवलेलं आहे.
पण ज्यावेळी आता ह्यावेळी आमच्याकडे काही बॅगा वगैरे नाहीत आहेत, त्या सर्व आम्ही डिकीमध्ये वगैरे ॲडजस्ट केल्या आहेत. त्यामुळे मस्त अशी XUV आहे. प्रवास सुंदर चालला आहे, फक्त रोडने भरपूर त्रास दिला आहे. कोण पहिलं पुढे जाता वेळी कसा बसू नाही तूच चल. नाही तूच चल. मी ना याच्यामुळे टाकलो रिक्षावाला तो वाजता मग रिक्षावाल्यामुळे अडकलो माझे 2 मिनिटं. मास्क घाला आता पूर्ण धूळ काढल्या त्याचा व्हिडिओ मध्ये हा तर दाखवतो म्हणून मास्क घाला. खेड परळ. आता आपण पोचलोय इंदापूरमध्ये. या ठिकाणी इथे पनवेल ते इंदापूर जो चौपदरीकरणाचा टप्पा आहे तो संपतोय आणि इथून पुढे आता आपला जुना मुंबई गोवा हायवे तो जैसे ते आहे. या ठिकाणी कोणत्याही प्रकारचं काम चालू नाही आहे आणि आता इथे पुढे आहे इंदापूर आणि इंदापूरनंतर जवळच 9 ते 10 किलोमीटरवर माणगाव आहे. इंदापूरमध्ये कोणत्याही प्रकारचं काम चालू झालेलं नाही आहे. आम्ही पूर्ण आता पनवेलपासून आलो तर तिकडे काम झालेलं असताना देखील भरपूर खड्डे, म्हणजे झालेल्या कामाची अवस्था भरपूर बेकार होती. हा जुना मुंबई गोवा हायवे भरपूर चांगल्या स्थितीत आहे अजून देखील. तर आता पुढे बघूया काय परिस्थिती आहे ती. मंडळी, फायनली आपण माणगावमध्ये पोचलो आहे. इकडे मागे इंदापूर ते माणगावच्या मध्ये थोडंसं काँक्रिटीकरणाचं काम झालेलं होतं आणि आपण आता कोलाड इंदापूर करत माणगावमध्ये पोचलो आहे. इथून पुढे एक माणगाव बायपास रोड चालू होतो, म्हणजे ज्यावेळी मुंबई गोवा हायवेचं काम पूर्ण होईल तर तुम्ही इकडे बघा
राईट साईडला लेफ्ट साईडला. तर या ठिकाणी हा जो कॉन्क्रिटीकरणाचा काम आहे, म्हणजे कॉन्क्रिटीकरणाचा रोड बनवलेला आहे, हा आहे माणगाव बायपास. हा रोड पूर्ण माणगाव सिटी स्किप करून जाणार आहे. म्हणजे ज्यावेळी मुंबई गोवा हायवे पूर्ण होईल त्यावेळी हा सिटीतून जाणार नाही आहे. हा जुना रस्ता असाच राहील किंवा याचं रिपेअर वगैरे करतील. आणि हा रस्ता पुढे रेल्वे ब्रिज ज्या ठिकाणी क्रॉस होतो त्या ठिकाणी परत मुंबई गोवा हायवेला जॉईन होणार आहे. म्हणजे पूर्वी आपला मुंबई गोवा ओल्ड हायवे होता त्यावेळी जे ट्रॅफिक लागायचं ते आपल्याला आता लागणार नाही आहे. तर मंडळी, आपण फायनली पोचलो आहे माणगावमध्ये. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला नक्की कळवा. त्याचबरोबर सुवर्ण कोकण यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि आमचे पुढचे पार्ट्स देखील नक्की बघा. धन्यवाद.